नमस्कार मित्रांनो, मी ओम ढवळे तुमचं स्वागत करतो आमच्या चॅनल ओम ढवळे आर्ट्समध्ये। तर मित्रांनो, आज मी मिकी माऊस या चित्रपटातलं मिकी माऊस हे कॅरेक्टर आहे त्याचं चित्र काढणार आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करणं नका विसरू। आणि हां, त्याच्या साईडचं घंटीचं चिन्ह नक्की दाबा, कारण की त्यांनी तुम्हाला दर नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिला भेटत राहते। तर चला सुरू करूया।
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच ड्रॉइंगचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या साईडचं घंटीचं चिन्ह नक्की दाबा, कारण की त्यांनी तुम्हाला दर नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिला भेटत राहील. आणि हा कमेंटमध्ये टाका की तुम्हाला पुढचं चित्र कोणतं पाहिजे, तर मी प्रयत्न करीन की ते चित्र काढून त्याचा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी अपलोड करू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. आत्ताच्याला धन्यवाद.